नमस्कार, आप देख रहे हैं सी न्यूज लाइव दैनिक महाराष्ट्र। विधायक बच्चूभाऊ कडू इनके जन्मदिन के अवसर पर किया गया विविध कार्यक्रमों का आयोजन। तालुका चांदूर बाजार कुलरपूर्णा में अखंड सेवा निस्वार्थ सेवा भाव लोकनायक रुग्ण सेवक निराधारांचा आधार अपंगों के हृदय सम्राट अचलपुर विधानसभा लोकप्रिय आमदार प्रहार जन शक्तिपद प्रमुख माननीय श्री आमदार बच्चूभाऊ कडू के वाढ़दिवस के मौके पर कार्यक्रम का आयोजित किया गया था। 9 बजे से कार्यक्रम चालू किया गया था, 2 बजे सप्ताह हुआ। भव्य रक्तदान शिविर, क्षेत्र तपासनी शिविर, नेत्र शस्त्रक्रिया, चश्मे वाटप, दात तपासनी शिविर, वृद्धोपन आरोग्य सेवकांचा सत्कार, तालुक्यातील वाचनावा या स्पर्धा परीक्षांचे पुस्तके वाटप किया गया है। इसमें कई लोगों ने लाभ उठाया है। ये कार्यक्रम में प्रमुख उपस्थित में माननीय श्री आमदार राजकुमार जी पटेल, आयोजक प्रहार जनशक्ति पक्षा के अचलपुर चांदूर बाजार के सभी कार्यकर्ता इसमें उपस्थित थे। सी न्यूज दैनिक प्रतिदिन वार्ता चांदूर बाजार, प्रतिनिधि इमरान खान। आमच्या सगळ्या राजकारणी लोकांना हा धंदा असा सुरू करून दिला। कधी कधी त्याची बायको त्याला ओळखत नाही, त्याचाही वाढदिवस आणि त्याचाही पोस्टर लागते। बायकोने पण माहीत पडते का कर्नाटकचा वाढदिवस? त्याच्यानं मला काही याच्यात फार आनंद असं नाही आहे, पण आता काय सवय पडली नाही म्हणता येत नाही। मला वाटलं यावर्षी करावा विचार का काय होऊन जाऊ साहेब, पण आता उत्साह जास्त होता। या निमित्तानं 2-3 कामं चांगले होतात, कार्यकर्ते एकत्र होतात, स्वतःहून एकत्र होते। कोणी असं म्हणत नाही, मला तर फोनच नाही केला होता आणि मला सांगत नाही बा। मग काय राहिला मतदारसंघ तर पाकिस्तानात आता वाढदिवसाचा काय निरोप द्यायला लागत असते का? ते आता स्वतःहून पावला काही एकदम भेटला मला माहित नाही, आम्हाला तर माहीतच राहत नाही, आम्हाला असं समजून द्यायच्या नदीवर धोक्या गेल्या। कार्यकर्त्यांनी हे जपलं पाहिजे, हे माहिती करून घेतलं पाहिजे। माहीत नसेल तर त्याचे कारण त्याच्याकडे असलं पाहिजे। एखादा साधने कार्यक्रम होतो तेव्हा भलावाची काही गरज नसते। न बोलावता येणारा कार्यकर्ता, बोलावून येणारा भूपंजी, आणि न बोलावत बोलावून आला मग मध्ये हार घाली घातला तर त्याच्यापेक्षा मोठा भूपंजी। असे काही कार्यकर्ते जे काही सुवर्ग पडलेले आहेत आणि म्हणून असं असताना सुद्धा आपण गेली 20 वर्ष सातत्यानं धावतोय। 1000 किलोमीटरचा पल्ला आपण मागत असलो, 1000 किलोमीटर मागत असलो आणि जो काही आपण आतापर्यंत धावत आलो आहे, पाऊल टाकत आलो आहे, त्यामुळे अनेक काम। मग रक्तदानामध्ये महाराष्ट्रात कोण अव्वल आहे तर त्याचं नाव प्रहार आहे। आम्ही पाहिलंय या देशामध्ये सगळ्यात जास्त रक्तदान करणारा कोण आहे तर त्याचं नाव बच्चू कडू आहे। या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त रुग्ण सेवा करणारा कोण आहे तर त्याचंही नाव प्रहार आहे, प्रहारचा कार्यकर्ता आहे। या महाराष्ट्रामध्ये दिव्यांग मंत्रालयाने त्याच्यासाठी आंदोलन करणारा 350 पुढे दाखल करणारा आमदार कोण आहे तर त्याचंही नाव महाराष्ट्रात बच्चू आहे। आपण प्रत्येक गोष्टीमध्ये जर आपण पाहिलं अनेक गोष्टी सांगता येणार नाही। काल आम्ही मुख्यमंत्र्याकडे होतो, नागपूरला होतो आणि तिथे एक कलेक्टर आला आणि कलेक्टरनं म्हटलं तो आमचा एक जयस्वाल आशिष जयस्वाल म्हणजे कौतुक करत होता, म्हणजे 150 किलोमीटर रस्ते गेले म्हणजे नागपूर आणि ह्या जागा कलेक्टरच नाही आहे। अबे म्हटलं भया तोड्या, एका तालुक्यात 1000 किलोमीटर रस्ते करणारा तालुका देशामध्ये चालू माझा झाला एका तालुक्यामध्ये। हे जे आपण पाहिलं आपण आपलं कौतुक नाही करत तर एका वेळेस आपण आघाड्या घेतो आहे एका इकडे रस्त्यावर आम्ही पाहिजे ना रस्त्याच्या गावापासून शेतापर्यंत जाणारे रस्ते तो एखाद्या गावात पाऊल टाका आणि पाऊल टाकल्यावर काय दिसतं तर त्या गावातले पाणी रस्ते होताना चालू असताना दिसतं, त्याच गावात जे रस्ते चालू असताना दिसतं, त्याच गावात गेलं तर सभागृह चालू असताना दिसतं, त्याच गावात गल्ली उडी फिरवली तर कुणाचं नेत्रश्रेणी झालेलं दिसतं, कुणाचं हार्ट ऑपरेशन झालेलं दिसतं, कुणाला शैक्षणिक मदत झालेलं दिसतं, कुणाच्या लग्नात कामी आलेलं दिसतं आणि फक्त हे महाराष्ट्र कुठे दिसतं तर ते अचलपुरात दिसतं। हे महत्वाचं ये कोणीवर बाकी मी दिखता है ये खाली अचलपूर में दिखता है। आणि हे जे काम करण्याची आमची शिकवा आहे
गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही थकत नाही, आम्ही दमत नाही, आम्ही कुठेतरी तिथे थांबत नाही, आम्ही सतत आम्ही पाहतो वेगवान अशा ताकदीने चढत राहतोय. आमची स्पर्धा कुणी करू शकत नाही. कुणी कार्यकर्ता रुतला फुटला काय असं असू दे, कुणी आला गेला पुन्हा आला असू दे, मला आनंद आहे. त्या शंभरात आम्ही पाहिजे हजारो कार्यकर्ते गेले असेल तर 2-3 केले, पण 95-90% कार्यकर्ता जेव्हापासून आम्ही राजकारण सुरू केलं तेव्हापासून तो आमच्यासोबत आहे. हा आमचा सगळ्यात मोठा गर्व आहे. काही काही कार्यकर्ता ज्या ज्या पद्धतीने मदत करता येईल त्या त्या पद्धतीने आपण मदत करत आलो. आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळा विचार आजही आपण पाहिजे का, केक कापत असताना त्याच्यावर तिथे पांढरं त्याच्यात काय टाकते काय नाही काही माहिती नाही केक कसा असतो. मी जेव्हा युट्यूबवर माहिती काढली का केक मध्ये जे जे काय टाकतं त्याच्यात 8-8 दिवस 10-10 दिवस तो केक तयार होतो. काही महाराष्ट्र काही महाराष्ट्र मी आपलं स्वागत आहे. और चांगल्या तालुक्याने कुळपूर्णाने जन्मदिन के मौके पे आपको क्या कहना. आज 5 जुलाई माननीय बच्चू भाऊ कडू अपंग वृद्धय सम्राट जिनका पूरे महाराष्ट्र में नाम है, उनकी शुरुआत ये चांदू बाजार अचलपुर में से शुरुआत हुई थी. जो 30 साल पहले उन्होंने ये प्रहार नाम का पक्ष की शुरुआत की, उनका आज जन्मदिन. ये जन्मदिन सब कार्यकर्ता पदाधिकारी मिलके एक कुरलपुना में सब मिलके आज सब कार्यकर्ता मना रहे हैं. इसके आयोजन में भूख के जो पहले से जो संकल्पना है समाज सेवा वृद्ध सेवा उनका ही वारसा आगे बढ़ाते हुए आज यहाँ पे ब्लड कैंप रक्तदान शिविर की आयोजन किया है. और ये सब नेत्र तपासनी शिविर इनके शस्त्रक्रिया ये भी सब मुफ्त में होने वाले हैं. और दंत तपासनी चश्मा वाटप ये सब कार्यक्रम होके जन्मदिन के उपलब्ध में एक बृहद जनशक्ति पक्ष चांदन बाजार और अचलपुर के तरफ से आयोजित किया है. और बहु की जो संकल्पना थी जो 30 साल से बहु ये सेवे का व्रत लेके पूरे महाराष्ट्र में डटे हुए हैं उसकी आज ये चांदूर बाजार अचलपुर से हम उनके जन्मदिन पर शुरुआत करके उनको ये खरी जन्मदिन की शुभकामना सब कार्यकर्ताओं से दे रहे हैं.